हॅलो फ्रेंड्स, आज आपण नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. स्टँडर्ड 12 डीएफ ब्लॉक एलिमेंट त्यातला पहिला पार्ट आपण लक्षामध्ये घेणार आहे. डी ब्लॉक एलिमेंट लेक्चर नंबर 1. आता डी ब्लॉक एलिमेंट याच्याविषयी माहिती बघण्यापूर्वी माझं तुम्हाला एक सजेशन असेल की केमिस्ट्री विथ देवल सर हे जे यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलमध्ये स्टँडर्ड 10 प्लेलिस्टमध्ये जायचं. स्टँडर्ड 10 पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स या चॅप्टरमध्ये जायचं आणि त्यामध्ये लेक्चर नंबर 7 to 10 7, 8, 9, 10 हे 4 लेक्चर सुरुवातीला ऐकायचे आणि मग या चॅप्टरला शिकायला सुरुवात करायची. कारण हे 4 लेक्चर जर का तुम्ही बघितले तर तुम्हाला बेसिक जे आहे या डी ब्लॉक एलिमेंटचं किंवा व्हॉट इज एस ब्लॉक, पी ब्लॉक, डी ब्लॉक, एफ ब्लॉक याची जी एक इंट्रोडक्टरी इन्फॉर्मेशन आहे, ही इन्फॉर्मेशन तुमच्या लक्षामध्ये येईल आणि मग हे चॅप्टर समजण्यासाठी तुम्हाला सोपं जाईल. तर कोणतं चॅनल सांगितलं आहे? केमिस्ट्री विथ देवल सर. प्लेलिस्टमध्ये स्टँडर्ड 10 पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट लेक्चर नंबर कोणतं सांगितलं आहे? 7, 8, 9 आणि 10. तर आता आपण डी ब्लॉक या टॉपिकला सुरुवात करणार आहोत. बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर मी पिरियॉडिक टेबलचा स्केलेटॉन दिलेला आहे. या पिरियॉडिक टेबलमध्ये हा आहे ग्रुप नंबर 1, 2. या ठिकाणी असणार आहे ग्रुप 3 to 12. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 असे टोटल 10 ग्रुप्स या ठिकाणी असणार आहे. इथे 13, 14, 15, 16, 17, 18 असे उरलेले ग्रुप्स या ठिकाणी असतील. आणि बॉटमला मी या ठिकाणी काढलेलं नाही आहे, पण बॉटमला 2 सेपरेट सिरीज असतात. तुम्हाला माहिती आहे, एक लॅन्थेनाइडची असते आणि एक ॲक्टेनाइडची असते. अशा पद्धतीचा तो पिरियॉडिक टेबल असतो. आता या पिरियॉडिक टेबलमध्ये ग्रुप नंबर 1 आणि 2 म्हणजे एस ब्लॉक एलिमेंट्स असतात. हे जे एस ब्लॉक एलिमेंट्स आहे हे मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह एलिमेंट्स आहे. आणि या साईडला ग्रुप 13 to 18 पी ब्लॉक एलिमेंट्स आपण बसवलेले आहेत आणि हे लेस इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहे. इनफॅक्ट यामध्ये मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट्स असतात. आणि एस ब्लॉक आणि पी ब्लॉक या दोघांच्या मध्ये बसलेले जे एलिमेंट्स आहे फ्रॉम ग्रुप नंबर 3 to 12 म्हणजे टोटल 10 ग्रुप्समध्ये जे एलिमेंट्स बसलेले आहेत, ऑल दीज आर कॉल्ड एज डी ब्लॉक एलिमेंट. आता मुद्दा हा आहे की यांना डी ब्लॉक एलिमेंट्स का म्हटलं जातं. त्याच्या आधी जे बॉटमला 2 सिरीज आपण सांगितल्या आता की एक लॅन्थेनाइड आहे आणि एक ॲक्टेनाइड आहे, त्यांना एफ ब्लॉक एलिमेंट असं म्हटलं जातं. म्हणजे पिरियॉडिक टेबलमध्ये इकडे एस ब्लॉक, पी ब्लॉक, डी ब्लॉक आणि बॉटमला 2 सिरीजमध्ये कुठला ब्लॉक असेल? एफ ब्लॉक असणार आहे. या डी ब्लॉकवरती जरा आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. These are the elements which are placed between more electropositive S block element and less electropositive P block element. कोणामध्ये बसलेले आहेत हे? तर मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह एस ब्लॉक आणि लेस इलेक्ट्रोपॉझिटिव्ह पी ब्लॉक यामध्ये हे एलिमेंट्स बसल्याचं आपल्याला दिसून येतं. ग्रुप्स 3 to 12 आहे. टोटल 10 ग्रुप्समध्ये बसवलं आहे आपण यांना. दे आर प्रेझेंट बिटवीन एस ब्लॉक विच इज मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह अँड पी ब्लॉक विच आर लेस इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. आणि त्यामुळे काय होतं की हे जे डी ब्लॉक्स आहे यांच्याकडे इंटरमिजिएट प्रॉपर्टीज असतात. दे पझेस इंटरमिजिएट, कारण हे मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह, हे लेस इलेक्ट्रोपॉझिटिव्ह, मग हे मीडियम इलेक्ट्रोपॉझिटिव्ह एलिमेंट्स आहेत डी ब्लॉक एलिमेंट. आणि म्हणजेच त्यांच्याकडे इंटरमिजिएट प्रॉपर्टीज आहे. They possess intermediate properties and they acts like a bridge between S block and P block. S block आणि P block यांच्यामध्ये ते ब्रिज म्हणून काम करत असतात. आणि as they possess intermediate properties to that of S block and P block, these elements are called as transition element. या एलिमेंट्सला काय म्हटलं जातं? ट्रान्झिशन एलिमेंट्स असं आपण म्हणत असतो. बघा काय काय सांगितलंय. या साईडला मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह एस ब्लॉक, या साईडला लेस इलेक्ट्रोपॉझिटिव्ह पी ब्लॉक. या दोघांच्या मध्ये
टोटल 10 ग्रुप्समध्ये बसलेले आहेत डी ब्लॉक. यांच्याकडे इंटरमिजिएट प्रॉपर्टीज आहेत. ते ब्रिज म्हणून काम करतात एस ब्लॉक आणि पी ब्लॉकमध्ये. ॲज दे पझेस इंटरमिजिएट प्रॉपर्टीज दे आर कॉल्ड एज ट्रान्झिशन एलिमेंट्स. त्यांना आपण ट्रान्झिशन एलिमेंट्स असं म्हणू शकतो. बरोबर आहे. त्यापुढे इथे आपण याची डेफिनेशन काय करता येईल. तर व्हॉट आर डी ब्लॉक एलिमेंट. They are the element in which last electron of the element enters into d orbital of penultimate shell, that is last but one shell of the atom. ज्यांचा शेवटचा इलेक्ट्रॉन, ज्यांचा लास्ट डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन एंटर्स इनटू द d orbital of the last but one shell. शेवटून दुसऱ्या ऑर्बिटच्या डी ऑर्बिटलमध्ये ज्यांचा शेवटचा इलेक्ट्रॉन एंटर होतो त्यांना आपण म्हणत असतो डी ब्लॉक एलिमेंट. डेफिनेशन पुन्हा लक्षात घ्या. लास्ट डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन ऑफ द एलिमेंट एंटर्स इनटू डी ऑर्बिटल ऑफ द पेनल्टिमेट शेल, दॅट इज द लास्ट बट वन शेल. सच एलिमेंट्स आर कॉल्ड ॲज डी ब्लॉक एलिमेंट. There are total 40 D block element. 40 D block elements आहेत. हे कुठे बसले आहेत. तर हे मिडल ऑफ द पिरियडिक टेबल बसले आहेत. कोणत्या ग्रुपमध्ये आहे. फ्रॉम 3 to 12. कुठल्या पिरियडमध्ये बसले आहेत. तर यामध्ये इथे 4th पिरियड पासून ते बसले आहेत. 4 to 7 एवढ्या पिरियडमध्ये आहेत. 4 पिरियडमध्ये 10 आहेत. 4th पिरियडमध्ये स्कॅन्डियम 21 to झिंक 30 असे 10 एलिमेंट्स बसलेले आहेत. 5th पिरियडमध्ये एटेरियम 39 to कॅडमियम 48 असे 10 एलिमेंट्स बसलेले आहेत. त्याच्यानंतर 6th पिरियडमध्ये लॅन्थेनम 57 हा एक आहे. त्याच्यानंतर हाफनियम 72 to मर्क्युरी 80 असे 10 एलिमेंट्स बसलेले आहेत. त्याच्यानंतर 7th पिरियडमध्ये ॲक्टेनम 89 हा एक. त्यानंतर रुदरफोर्डियम 104 to अननबायम दॅट इज कोपरनिकम 112 हे 10 एलिमेंट्स आहे. म्हणजे 4th पिरियडमध्ये 10 आहेत. 5th मध्ये 10 एलिमेंट्स आहे. 6th मध्ये 10 आहे आणि 7th मध्ये 10 आहे. असे 10 10 10 आणि 10 असे टोटल 40 एलिमेंट्स या मिडल ऑफ द पिरियडिक टेबलमध्ये बसलेले आहे. अँड ऑल दीज एलिमेंट्स आर कॉल्ड एज डी ब्लॉक एलिमेंट. नाउ व्हाय. बिकॉज द लास्ट इलेक्ट्रॉन of all these elements enters into the d orbital of the penultimate shell, that is last but one shell. शेवटून दुसऱ्या ऑर्बिटच्या डी ऑर्बिटलमध्ये यांचा लास्ट इलेक्ट्रॉन जातो म्हणून यांना आपण डी ब्लॉक एलिमेंट असं म्हणत असतो. लक्षात द्या कन्सेप्ट. तर टोटल किती एलिमेंट सांगितले आपण. तर 40 एलिमेंट्स आहे असं आपण इथे बोललेलो आहोत. आता यांचं जनरल आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असेल हे इम्पॉर्टंट आहे. द जनरल आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज n-1d 1 to 10 ns 1 to 2. काय सांगितलंय. n-1d 1 to 10 ns 1 to 2. This is general outer electronic configuration of d block element, where n-1d stands for last but one shell. n-1 म्हणजे लास्ट बट वन. n म्हणजे लास्ट शेल. आलं की लक्षामध्ये. n इज द लास्ट वन. हा जो n जो आहे हा लास्ट आहे आणि पुढे n-1 म्हणजे लास्ट बट वन आहे. मग n-1 इज द लास्ट बट वन शेल विच मे हॅव 1 to 10 इलेक्ट्रॉन. त्याच्याकडे किती इलेक्ट्रॉन्स असू शकतील. 1 ते 10 इलेक्ट्रॉन्स तिथे असतील. n stands for last shell which where its s orbital may possess 1 to 2 इलेक्ट्रॉन. त्याच्याकडे किती इलेक्ट्रॉन असू शकतात. 1 ते 2 इलेक्ट्रॉन्स असू शकतात. काय सांगतोय लक्ष द्या. जनरल आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन n-1d 1 to 10 ns 1 to 2. n that is last shell, its s orbital may contain 1 to 2 electron. n-1 that is last but one shell, its d orbital may possess 1 to 10 electron. 1 ते 10 इलेक्ट्रॉन या n-1d मध्ये असतील. तर ns मध्ये 1 ते 2 इलेक्ट्रॉन या दरम्यान इलेक्ट्रॉन्स असू शकतात. तर दिस इज अबाउट द जनरल आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. ओव्हरऑल यामध्ये 2 मुद्दे सध्या महत्त्वाचे आहेत. एक डेफिनेशन आणि दुसरं जनरल आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन.
डेफिनेशन काय सांगितली होती? इफ द लास्ट इलेक्ट्रॉन ऑफ दीज एलिमेंट एंटर्स इनटू द डी ऑर्बिटल ऑफ द पेनल्टिमेट शेल, दैट इज लास्ट but one shell, then those elements are called as d block element. Their general outer electronic configuration is n-1 d 1 to 10 and s 1 to 2, where n-1 stands for last but one shell. Its d orbital may possess 1 to 10 electron. N means last shell. Its s orbital may possess 1 to 2 electron. लक्षात येते ना कन्सेप्ट ही? तर आपण आता सांगितलं की टोटल 40 डी ब्लॉक एलिमेंट्स आहे आणि हे जे टोटल 40 डी ब्लॉक एलिमेंट्स आहे हे वेगवेगळ्या पिरियडमध्ये बसलेले आहे. बघा या ठिकाणी एक समरी मी तुमच्या समोर काढलेली आहे चार्टच्या माध्यमातून. पहिल्याला आपण कॉलम दिला ट्रान्झिशन सिरीज, मग आहे पिरियड, एलिमेंट्स आणि जनरल आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. आता काय आहे बघा, फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज. ॲक्च्युली हे जे सगळे डी ब्लॉक एलिमेंट्स आहे दे आर डिवायडेड इंटू 4 ट्रान्झिशन सिरीज. 4 ट्रान्झिशन सिरीजमध्ये या सगळ्या डी ब्लॉक एलिमेंट्सला आपण डिव्हाइड केलेलं आहे. फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज इज कॉल्ड एज 3D सिरीज. आता 3D सिरीज का म्हटलं असेल? कारण लास्ट इलेक्ट्रॉन ऑफ दीज एलिमेंट एंटर्स इनटू 3D ऑर्बिटल. 3D ऑर्बिटलमध्ये यांचं लास्ट इलेक्ट्रॉन एंटर होणार आहे. मग फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज इज कॉल्ड एज 3D सिरीज. आणि ही जी पहिली ट्रान्झिशन सिरीज आहे 3D सिरीज आहे ही कोणत्या पिरियडमध्ये असते? 4th पिरियडमध्ये. आणि कुठपासून कुठपर्यंत आहे? तर स्कँडियम 21 टू झिंक 30 असे टोटल 10 एलिमेंट्स आहे. आणि हे जे टोटल 10 एलिमेंट्स आहेत यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे ॲरेगॉन 18 3D 1 to 10 4s 1 to 2. ॲरेगॉन 18 3D 1 to 10 4s 1 to 2 असं यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे. काय सांगतोय बघा, फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज त्याला आपण म्हणत असतो 3D सिरीज. ती 4th पिरियडमध्ये आहे. त्याच्यामध्ये एलिमेंट 10 एलिमेंट्स आहे. ते स्कँडियम 21 टू झिंक 30 पर्यंत आहे. आणि त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जेव्हा आपण शिकू तेव्हा ते ॲरेगॉन 18 3D 1 to 10 4s 1 to 2 असणार आहे. सध्या ही समरी बघतोय आपण, नंतर एक एक सिरीज आपल्याला त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन व्यवस्थित लक्षामध्ये घ्यायचंच आहे. सेकंड ट्रान्झिशन सिरीजला 4D सिरीज असं म्हणतात. 4D सिरीज का बरं? कारण हे जे एलिमेंट्स आहे यांचा लास्ट इलेक्ट्रॉन त्यांच्या 4D ऑर्बिटलमध्ये जात असला पाहिजे. मग सेकंड ट्रान्झिशन सिरीज इज 4D सिरीज. आणि 4D सिरीज कोणत्या पिरियडमध्ये आहे? तर 5th पिरियडमध्ये आहे. बघा 3D सिरीज 4थ्या पिरियडमध्ये, 4D सिरीज 5व्या पिरियडमध्ये आहे. कुठपासून कुठपर्यंत आहे? तर एटेरियम 39 टू कॅडमियम 48. यांचं जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असणार आहे? क्रिप्टॉन 36 4D 1 to 10 5s 0 to 2. काय सांगितलं? क्रिप्टॉन 36 4D 1 to 10 5s 0 to 2 असं यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असणार आहे. तिसरी ट्रान्झिशन सिरीज, थर्ड ट्रान्झिशन सिरीज, याला 5D सिरीज असं म्हटलं जातं. का? कारण यांचा लास्ट इलेक्ट्रॉन 5D ऑर्बिटलमध्ये जातो. यामध्ये कोणते एलिमेंट आहे? तर लॅन्थेनम 57 हा एक आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट हाफनियम 72 टू मर्क्युरी 80 हे. तुम्हाला प्रश्न पडेल की 58 टू 71 कुठे गेले? तर 58 टू 71 हे लॅन्थेनाइट्स आहे. ते खाली बॉटमला F ब्लॉकमध्ये असणार आहेत, ते यामध्ये नाही. म्हणजे लॅन्थेनम 57 याच्यानंतर 58 टू 71 या ठिकाणी येणार नाही. डायरेक्ट कोणता येईल? 72 हाफनियम टू 80 मर्क्युरी. म्हणजे हे 9 आणि हा 1 10 असे टोटल 10 एलिमेंट्स या ठिकाणी आहेत. कोण कोण आहे? लॅन्थेनम 57 अँड हाफनियम 72 टू मर्क्युरी 80. यातल्या लॅन्थेनमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे? झेनॉन 54 5D1 6s2. आणि हाफनियम टू मर्क्युरीचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे? झेनॉन 54 4f14 5D2 to 10 6s2. हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन प्रत्येक एलिमेंटचे आपण 11वी मध्ये शिकलेले असतात. त्याच्यानंतर फोर्थ ट्रान्झिशन सिरीज आहे त्याला 6D सिरीज म्हणतात. बिकॉज लास्ट इलेक्ट्रॉन एंटर्स इनटू 6D ऑर्बिटल. इट बिलॉंग्स टू 7th पिरियड. याचा पहिला आहे ॲक्टेनम 89.
त्याच्यानंतर 90 ते 103 ॲक्टेनाइडमध्ये एफ ब्लॉकमध्ये बॉटम ऑफ द पिरियडिक टेबल बसलेले आहे. त्याच्यानंतर 104 पासून रुदरफोर्डियम 104 तो अननबायम UUB 1112 ज्याला कोपर्निकम असं देखील आपण म्हणतो, तर हे हा 1 आणि हे 9 असे टोटल 10 एलिमेंट्स हे 4th ट्रान्झिशन सिरीजमध्ये 6D सिरीजमध्ये 7th पिरियडमध्ये येतात. यातल्या ॲक्टेनमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे रेडॉन 86 6D1 7S2 आणि रुदरफोर्डियम टू अननबायमचा आहे रेडॉन 86 5F14 6D2 to 10 7S2. बघा, 4th transition series is called as 6D series. It belongs to 7th period. यातला पहिला आहे ॲक्टेनम 89, नंतर आहे रुदरफोर्डियम 104 to UUB 1112. ॲक्टेनमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इथे दिलं आहे आणि रुदरफोर्डियम टू UUBचं हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दिलं आहे. ही समरी आपण या ठिकाणी दिली आहे. लक्षात ठेवा, हा चार्ट तुमचा पूर्ण पाठ पाहिजे. या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वरती सुद्धा काही वेळेला MCQ येतो आणि म्हणून समरी पहिले तुमच्या समोर मांडली आहे. ही रोज वाचत जायची, हळूहळू करत लक्षामध्ये येईल. फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज 3D सिरीज 4th पिरियड स्कॅन्डियम टू झिंक अरेगॉन 18 3D 1 to 10 4S 1 to 2. सेकंड ट्रान्झिशन सिरीज 4D सिरीज बिलोंग टू 5th पिरियड Y39 to CD 48 क्रिप्टॉन 36 4D 1 to 10 5S 0 to 2. थर्ड ट्रान्झिशन सिरीज 5D सिरीज 6th पिरियड लॅन्थेनम 57 and हाफनियम 72 to मर्क्युरी 80. लॅन्थेनमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन झेनॉन 54 5D1 6S2 आणि उरलेल्यांचं झेनॉन 54 4F14 5D2 to 10 6S2. देन फोर्थ ट्रान्झिशन सिरीज 6D सिरीज बिलोंग्स टू 7th पिरियड. यात ॲक्टेनम 89 आहे अँड रुदरफोर्डियम 104 टू UUB 1112. यातल्या ॲक्टेनमचं आहे RN 86 6D1 7S2 आणि उरलेल्यांचं आहे RN 86 5F14 6D2 to 10 7S2. This is about the 4 transition series 3D, 4D, 5D and 6D along with their electronic configuration. हे बघा, आपण 4 ट्रान्झिशन सिरीज या ठिकाणी 40 D ब्लॉक एलिमेंट्स करता आता बघितल्या होत्या, त्यालाच आपण कंटिन्यू करणार आहे. ही जी पहिली ट्रान्झिशन सिरीज आहे यातला शेवटचा एलिमेंट आहे झिंक 30, सेकंड मधला आहे कॅडमियम 48, थर्ड मधला आहे मर्क्युरी 80 आणि फोर्थ मधला आहे UUB कोपर्निकम 112. आता हे वेगळे का लिहिले 4 हे तुम्हाला लक्षामध्ये येईल. एक गोष्ट बघा, हे जे सगळे एलिमेंट्स आहे 10 + 10 + 10 + 10 40 एलिमेंट्स, यांना आपण डी ब्लॉक एलिमेंट असं म्हणत असतो, कारण यांचा लास्ट इलेक्ट्रॉन हा पेनल्टीमेट शेलच्या डी ऑर्बिटलमध्ये जातो. As the last electron of these element enters into the D block of the penultimate shell, that's why all these are called as D block element. तसंच यांना आपण ट्रान्झिशन एलिमेंट सुद्धा म्हणत असतो बिकॉज दे आर प्लेस इन बिटवीन द मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह S ब्लॉक अँड लेस इलेक्ट्रोपॉझिटिव्ह P ब्लॉक. They possess transition properties, they possess intermediate properties. ट्रान्झिशन एलिमेंट करता एक महत्त्वाचं वाक्य डेफिनेशनसाठी घेतलं जातं, ते म्हणजे काय आहे तर ट्रान्झिशन एलिमेंट शुड हॅव पार्शियली फिल्ड N-1 D सबशेल. कोणाला ट्रान्झिशन एलिमेंट म्हणायचं तर ज्यांचं N-1 D सबशेल हे अर्धवट भरलेलं असेल त्याला ट्रान्झिशन एलिमेंट असं आपण म्हणत असतो. मग आता जर का आपण झिंक, कॅडमियम, मर्क्युरी आणि कोपर्निकम यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जर का तपासलं तर तुमच्या असं लक्षात येईल की यांचा N-1 D सबशेल तर कम्प्लिटली फिल्ड आहे. and as N-1 D subshell is completely filled, यांना आपण काय म्हणू शकणार नाही, ट्रान्झिशन एलिमेंट्स म्हणू शकणार नाही. मग तुम्ही म्हणाल आतापर्यंत तर म्हणत होतो आपण, याचं कारण आहे की ओव्हरऑल जर का आपण बघितलं तर हे जे एलिमेंट्स आहे झिंक, कॅडमियम, मर्क्युरी आणि अननबायम, दे शोज nearly similar properties to that of the transition element, and that's why they are placed along with the transition element, they are placed along with the D block element. हे डी ब्लॉक एलिमेंट आहेच कारण यांचा लास्ट इलेक्ट्रॉन हा N-1 D मध्ये चाललेला आहे, पण यांना ट्रान्झिशन एलिमेंट म्हणता येणार नाही कारण यांचं N-1 D सबशेल हे कम्प्लिटली फिल्ड आहे. मग काय वाक्य दिलंय बघा, कोणाला ट्रान्झिशन एलिमेंट म्हणायचं ज्यांच्याकडे पार्शियली फिल्ड N-1 D सबशेल असेल.
But for zinc, cadmium, mercury and anubium, n-1 d subshell is completely filled. यांचं n-1 d subshell तर completely filled आहे. Hence they are not transition element. म्हणून ते transition element नाही. Although they are d block element. ते d block आहेत कारण लास्ट इलेक्ट्रॉन डी सबशेल मध्ये चाललाय, पण ते ट्रान्झिशन एलिमेंट नाही कारण n-1 डी सबशेल त्यांचं कम्प्लिटली फील्ड आहे. आणि यावरून आपल्याला एक वाक्य मिळतं, ते कोणतं की सगळेच्या सगळे ट्रान्झिशन एलिमेंट्स हे डी ब्लॉक एलिमेंट्स आहेत, बट ऑल डी ब्लॉक एलिमेंट्स आर नॉट ट्रान्झिशन एलिमेंट. झिंक, कॅडमियम, मर्क्युरी, अननबायम हे डी ब्लॉक आहेत पण हे ट्रान्झिशन नाही आहे. म्हणजे सगळे डी ब्लॉक एलिमेंट हे काय नसतात, ट्रान्झिशन एलिमेंट नसतात, पण सगळे ट्रान्झिशन एलिमेंट मात्र काय असतात तर डी ब्लॉक एलिमेंट असतात. शेवटचं वाक्य बघा, दस ऑल ट्रान्झिशन एलिमेंट्स आर डी ब्लॉक एलिमेंट बट ऑल डी ब्लॉक एलिमेंट्स आर नॉट ट्रान्झिशन एलिमेंट. तर दिस इज अबाउट द इंट्रोडक्शन ऑफ द डी ब्लॉक एलिमेंट. आपण यानंतर पहिली ट्रान्झिशन सिरीज शिकणार आहोत, फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज 3D सिरीज. आणि आपला प्रामुख्याने अभ्यास मी या ठिकाणी सांगेल की फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज वरतीच आहे, 3D सिरीज वरतीच आहे. म्हणजे स्कॅन्डियम टू झिंक या एलिमेंटचा अभ्यास करून आपल्याला डी ब्लॉक एलिमेंट्समध्ये कशा कशा प्रॉपर्टीज बदलत जातात हे आपल्याला शिकायला मिळणार आहे. ते आपण नेक्स्ट पिरियडमध्ये लक्षामध्ये घेऊ. थँक्यू.